अधिपती आणि अक्षरा हे दोन वेगळे कॅरेक्टर्स आहेत, फार इंटरेस्टिंग आहेत. तर ह्या दोघांचं कसं जुळेल, त्यांच्यामध्ये काय केमिस्ट्री असेल, ही प्रेक्षक म्हणून मला बघण्यात फार इंटरेस्टिंग वाटतंय किंवा उत्सुकता आहे. काय घडेल, कसं घडेल माहीत नाही, पण एक मात्र नक्की की अधिपती हा तिचा अत्यंत लाडका मुलगा आहे, त्यामुळे त्याचं लग्न आहे. भले ते लग्न तात्पुरतं का टिकणार आहे वगैरे काही म्हणत असलं, तरी त्याचं लग्न आहे आणि ते लग्न ती दणक्यात साजरे करणार. हा, त्यामुळे ते साजरा करणार आणि त्याच्यानंतर एकदा का अक्षरा घरात आली की मग आहेच ती आणि मी. अक्षरा अधिपतीची हळद आहे आणि हळद आहे म्हटल्यावर भुवनेश्वरी मॅडम तर खास तयार झाल्याच असतील. भेटूया त्यांना, विचारूया काय काय आज आहे स्पेशल. हॅलो. नमस्कार. मजेत. सांग ना कविता ताई, की एंगेजमेंटचा एवढा कमाल रॉयल लुक होता आणि आज हळदीसाठी हा एक स्पेशल लुक आहे, आज काय स्पेशल आहे आज लुकमध्ये? आजच्या लुकमध्ये मी खरं तर थोडासा टोन डाऊन केलं, कारण साखरपुड्याला बऱ्यापैकी हेवी लुक होता. हळद नाही म्हटलं तरी तसा घरगुती कार्यक्रम असतो, फक्त तो अक्षरा आणि आमच्या घरच्यांनी एकत्र करायचा ठरवलं आहे त्यामुळे तो आम्ही एकत्र करतो आहे. अर्थात कितीही साधा कार्यक्रम असला तरी शेवटी तो भुवनेश्वरीच्या घरातला कार्यक्रम आहे, त्यामुळे तो राजेशी व्हायलाच पाहिजे, कारण तिच्या मुलाचं लग्न आहे. त्यामुळे त्यातल्या त्यात मी थोडं सोबर केलं आहे. आता मुख्य मी नटणार आहे ती लग्नाला, कारण अधिपतीचं लग्न माझ्यासाठी खूप मोठं आहे, तर तेव्हा मी खूप नटणार. आजच्या लुकमध्ये थोडंसं कोल्हापुरी टच आहे, कारण हे माझा हा कायम प्रयत्न असतो कुठल्याही माझ्या लुकमध्ये, की त्याला कुठेतरी पारंपरिक एक टच असावा. मग कधीतरी ह्या बांगड्या जसं मी कन्सिस्टंटली घालतेच किंवा नथ असते, तर मला त्या ट्रेडिशनल कोल्हापुरी असाव्यात, त्यातला एखादा तरी दागिना कोल्हापुरी असावा, ठुशी असावी किंवा त्याच्या कुड्यात अशा असाव्यात, असं माझा प्रयत्न असतो. कारण तसं नाही केलं तर ते तेवढं ती ऑथेंटिक वाटणार नाही. पण एंगेजमेंटचं लुक खूप रॉयल होता, त्याच्यानंतर काय कमेंट्स आले, कारण आता एंगेजमेंटचे हे बघितलं सप्ताह लोकांनी. रिस्पॉन्स होता लोकांचा की तो लुक फार आवडला भुवनेश्वरीचा, आणि एकंदरीत तो सगळा जो आमचा सप्ताह झाला तो सप्ताहच सगळ्यांना खूप आवडला आहे, त्यामुळे छान वाटतंय. म्हणजे आपण एवढी मेहनत घेत असतो, काम करत असतो, तर तेव्हा जेव्हा त्याच्यासाठी आपल्याला ॲप्रिसिएशन मिळतं तर अर्थातच आपल्याला आनंद होतो. पण आता भुवनेश्वरी त्यांचा काही वेगळा प्लॅन आहे, कारण आता एंगेजमेंट पण बघितली, पण आता अक्षरा अधिपतीची हळदे म्हटल्यावर काही ना काहीतरी वेगळं घडणार हे नक्की आहे. मी सांगू का, काहीतरी काही ना काही घडणार. आत्ता सगळ्या गोष्टी घडायला सुरुवात होत आहेत. काय घडेल, कसं घडेल माहीत नाही, पण एक मात्र नक्की की अधिपती हा तिचा अत्यंत लाडका मुलगा आहे, त्यामुळे त्याचं लग्न आहे. भले ते लग्न तात्पुरतं का टिकणार आहे वगैरे काही म्हणत असलं, तरी त्याचं लग्न आहे आणि ते लग्न ती दणक्यात साजरे करणार. हा, त्यामुळे ते साजरा करणार आणि त्याच्यानंतर एकदा का अक्षरा घरात आली की मग आहेच ती आणि मी. पण मग आता अक्षरा आणि अधिपतीचा डान्स होणार आहे, तर असं भुवनेश्वरीचा डान्स आम्हाला बघायला मिळणार की नाही? नाही नाही, असं काही बघायला मिळणार नाही. मला असं वाटतं मला माझ्या कॅरेक्टरमध्ये राहू द्या, तर तसं काही होणार नाही. लग्नात पण नाही तसं होणार नाही, कारण शेवटी मी अधिपतीच्या आईची भूमिका करते, त्यामुळे तू प्रेमापोटी असं किती विचारलं असेल की तुमचा डान्स बघायला मिळेल, तर त्यांनी तसं काही बघायला मिळणार नाही. पण ताई तुला मला सांगा की तुझ्या हळदीच्या वेळी किंवा तुझ्या लग्नाच्या वेळी असं काही डान्स वगैरे केला होता? नाही, मी खरं सांगू का, माझ्या लग्नाच्या वेळेस, माझ्या हळदीच्या वेळेस आमचं खूप साधी पद्धतीने लग्न केलं. जसं मी तुला म्हटलं तसं मला फार तसा गाजावाजा नाही आवडत, त्यामुळे मला साध्या सोप्या आणि रीती पद्धती ज्या काही रीती असतात त्या सगळ्या सांभाळून करायच्या होत्या, आणि त्या सगळ्या पद्धतीने मी माझ्या पद्धतीने पण अगदी साधा केला. मला त्याच्या वेळेस तिथे मीडिया किंवा असं काहीही नको होतं. मी म्हटलं तसं की मी त्या माझ्या लग्नाच्या वेळेस मी सकाळी मेकअपही फारसा केला नव्हता, सो असंच होतं. सो नाही, त्यावेळेला असं डान्स वगैरे काही पद्धत नव्हती. पण आता लग्न आहे, तर लग्नात काय काय बघायला मिळणार आहे? हे बघ, लग्न एकतर सांगू का, लग्न आहे, अधिपतीचं लग्न आहे, राजेशाही थाट तर बघायला मिळणारच आहे, पण सगळ्यात छान जे बघायला मिळणार आहे ते म्हणजे आम्ही कोल्हापुरात जाऊन भवानी मंडपात शूटिंग करतो आहे, कोल्हापुरात जाऊन अंबाबाईचं दर्शन घेणार आहोत. मला असं वाटतं कुठेतरी स्वार्थ परमार्थ दोन्ही आहे माझ्यासाठी, म्हणजे भुवनेश्वरी म्हणून मला आनंद आहेच, पण कविता म्हणून पण खूप आनंद आहे की त्या निमित्ताने मला अंबाबाईचं दर्शन करायला मिळणार. ताई आम्ही सगळेच खूप उत्सुक आहोत अधिपती आणि अक्षराचं लग्न आणि आता हळदीसाठी. सांगू, मी पण खूप उत्सुक आहे. म्हणजे प्रेक्षक म्हणून ह्या मालिकेतला एक भाग म्हणून मला असं वाटतं की अधिपती आणि अक्षरा हे दोन वेगळे कॅरेक्टर्स आहेत, फार इंटरेस्टिंग आहेत. तर ह्या दोघांचं कसं जुळेल, त्यांच्यामध्ये काय केमिस्ट्री असेल, ही प्रेक्षक म्हणून मला बघण्यात फार इंटरेस्टिंग वाटतं आहे किंवा उत्सुकता आहे. तर प्रेक्षक म्हणून मलाही ती उत्सुकता आहे, आणि भुवनेश्वरी म्हणून आहेच, पुढे त्यांचं काय होणार आहे ते. थँक्यू ताई, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. मराठी मनोरंजन विश्वातील सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी अल्ट्रा मराठी बझला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.